महिला फॅमिलीचा बेस आहे. भारतातलं पहिलं ड्रग डिएडिक्शन सेंटर बालगृहाचं ऑब्झर्वेशन होमचं ते आपण महाराष्ट्रात डोंगरीमध्ये सुरू केलं मुंबईला. अनेक जिल्हाधिकाऱ्यांनी ट्रॅक द गर्ल चाइल्ड म्हणून परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात फार चांगलं काम तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावेळेस केलं. बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी वुमेन ह्याच्या चाइल्ड मॅरेजेसच्या संदर्भामध्ये मोठं काम केलं आणि चाइल्ड मॅरेजमधून रेस्क्यू झालेल्या ज्या मुली आहेत त्या मुलींना त्यांनी शिक्षणामध्ये घातलं आणि आत्ता जेव्हा 12वीची परीक्षा झाली तेव्हा त्या मुली अगदी 85%च्या वर घेऊन पास झाल्यात आणि आता त्या चांगल्या ठिकाणी आता म्हणजे एक कॉलेज आणि ह्याच्या पुढे ते शिक्षण घेणार. एकूणच ह्या विभागामध्ये काम करत असताना जेव्हा तुम्ही मुलांचे लाईफ बदलताना बघता, मुलींचे लाईफ आणि महिलांचे लाईफ बदलताना दिसतं आणि आपल्या इंटरव्हेन्शननी हे सगळं आयुष्य बदलते आहे असं जेव्हा तुम्ही बघता तेव्हा वी गेट लॉट ऑफ सॅटिस्फॅक्शन. महाराष्ट्र राज्य एक असं राज्य आहे ज्यानं देशाला महिला धोरण दिलेलं आहे आणि याच महाराष्ट्र राज्याचं चौथं महिला धोरण अंमलबजावणीतही आलेलं आहे. या महिला धोरणाची अंमलबजावणी नक्की कशी चालू आहे या सगळ्यावर बातचीत करण्यासाठी आज आपल्याकडे महिला व बाल विकास आयुक्त प्रशांत सर आलेले आहेत. प्रशांत सर, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमेनमध्ये. जसं मी सांगितलं की महाराष्ट्र जे आहे ते खरं तर त्यानं देशाला धोरण दिलेलं आहे, महिला पहिलं महिला धोरण दिलेलं आहे. अशाच या राज्यात आता तुम्ही आयुक्त म्हणून या विभागाचे आहात आणि आता चौथा महिला धोरणाची अंमलबजावणी सुरू आहे. कशी सुरू आहे ही अंमलबजावणी? सर्वप्रथम तर आपण चौथं जे महिला धोरण दिलेलं आहे ते आधीच्या महिला धोरणापेक्षा कसं वेगळं आहे हे थोडं समजून घेऊयात. आधीचं महिला धोरण वॉज अ पॉलिसी स्टेटमेंट, बट आताचं महिला धोरण जे आहे ते आहे बेस्ड ऑन इम्प्लिमेंटेशन. तर याचा 18 विभाग जे महाराष्ट्राचे आहेत यांच्यासोबत समन्वय करून प्रत्येक विभागाला टार्गेट्स देऊन जे जे आपण ॲस्पेक्ट्स कव्हर केलेले आहेत वुमन सेफ्टीपासून ते एम्पॉवरमेंटपर्यंतचे हे सगळे ॲस्पेक्ट्स विविध विभागांना त्यांचे पॉईंट्स देऊन आपण ते सर्व ॲस्पेक्ट्स त्यांचे परफॉर्मन्स महिला धोरणाचं ते कसं इम्प्लिमेंट करतात या अनुषंगानं सगळं तपासून घेणार, त्याचं इव्हॅल्युएशन करून घेणार आणि एकूणच कोणता विभाग महिला धोरणाच्या इम्प्लिमेंटेशनमध्ये कितपत सजग आहे हे सगळं आपण बघणार. तर दिस इज डिफरन्स बिटवीन द प्रिव्हियस वुमन पॉलिसी अँड द न्यू वुमन पॉलिसी. खरं तर असं होतं की जेव्हा जेव्हा महिलांबद्दल काहीतरी योजना आणल्या जातात किंवा स्पेशल काही दिलं जातं तेव्हा पुरुष वर्ग खूपदा नाराज होताना दिसतो. तर असे काही अनुभव तुम्हाला आता हे अंमलबजावणीमध्ये खरंच येतात का किंवा पुरुष अशा पद्धतीने रिॲक्ट होतात का? मला वाटतं की एखादा सुशिक्षित माणूस, मग तो पुरुष असो की स्त्री असो, जर तो सुशिक्षित असेल तर त्याला हे कळलं पाहिजे की वी शूड ऑलवेज फ्रेम अवर ओपिनियन विच शूड नॉट बी बायस्ड ऑन जेंडर. तर जे लोक जेंडर बायस ठेवून तसा विचार करत असतील तर त्यांच्यासाठी नक्की तो ॲस्पेक्ट असतो. परंतु मला वाटत नाही इम्प्लिमेंटेशन करताना, बिकॉज आम्ही अधिकाऱ्यांशी बोलत असतो, विद्यापीठाशी बोलत असतो, बाकी अन्य पत्रकारांशी बोलत असतो आणि तिथे कुठे फार असं मला वाटलं नाही की महिलांचं. इनफॅक्ट लोकांनी आपल्याला महाराष्ट्र शासनाला प्रेज केलेलं आहे की अशा प्रकारचं महिला धोरण आणलं आणि महिला धोरण आणून त्याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी पण व्यवस्था शासनाने केली किंवा धोरणपर्यंत थांबले नाही परंतु त्याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी पण इम्प्लिमेंटेशन प्लॅन तयार करणारं हे जे धोरण आहे तर हे आणलं. तर यासाठी मला वाटतं महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, आमच्या मंत्री महोदया अदितीताई असतील, आमचे सचिव यादव साहेब असतील, मला वाटतं या सगळ्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. खरं तर महिलांसाठी काही म्हटलं की पुरुषांना ते आपल्यावर काय म्हणता येईल आपल्या विरोधात आहे असं बऱ्याचदा सामान्य लोकांना वाटतं. अगदी मग ती गाडी असेल, बस असेल, बसमधलं रिझर्वेशन असेल, तर तिथे पण आपण हे अनुभवतोच खरं तर. पण जेव्हा अशा पद्धतीनं धोरण येतं आणि त्याची अंमलबजावणी करावी लागते तर या अंमलबजावणीमध्ये खाली ग्राउंडवर या पद्धतीची मानसिकता ही तुम्हाला त्रास देते का? कारण तुम्हाला तर सिस्टीम रन करायची आहे आणि ते धोरणं जी आहे ती शेवटी कुठल्या तरी प्रकारच्या मानसिकतेवर खरं तर अवलंबून असतात. याचा अनुभव तुम्ही नक्कीच घेतलेला असेल. तुम्हाला असे काही अनुभव खरंच येतात का त्या संदर्भात? किंवा मग येत असतील तर तुम्ही त्यांना सेन्सिटाईज कसं करता? नाही, आपण म्हटल्याप्रमाणे थोडाफार लोकांमध्ये तसा विचार असू शकतो आणि असतोही, परंतु
आपल्याला त्या विचारांना फार काही इम्पॉर्टन्स द्यायचं नसतं. कारण की आपण असं पाहिलं तर महाराष्ट्र तसा हा पुरोगामी राज्य आहे आणि इथे महिला असो पुरुष असो जर आपण बरोबर आई सी केली, लोकांना समजून सांगितलं तर दे अंडरस्टँड की महाराष्ट्राला महिला धोरणाची गरज आहे. कारण महिला फॅमिलीचा बेस आहे अगदी. आणि त्याच्यामुळं जर महिलांपर्यंत आपण कोणती पण योजना पोचवत असू, त्यांच्या सुरक्षिततेची गोष्ट करणार असू, तर कुठेतरी हा पूर्ण फॅमिलीला इम्पॅक्ट करणारा धोरण असणार आहे, पॉईंट असणार आहे. तर त्याच्यामुळं मला वाटतं की महाराष्ट्राचे लोक तेवढी नक्की सजग आहेत, तेवढी नक्की ते लोक विचार करतात की महिलांचं जरी हे धोरण असलं तरी याच्याने फायदा मात्र हा संपूर्ण फॅमिलीला होणार. म्हणजे उदाहरणातच आहे की महिला जर सेफ्टीवर आपण काम करणार असू, वुमेन सेफ्टीवर काम करणार असू आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही पोलीस काउन्सिलिंग सेंटर्स जवळपास 144 पोलीस काउन्सिलिंग सेंटर्स आपले कार्यरत आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर डेफिनेटली इट इज गोईंग टू इम्पॅक्ट ईच अँड एव्हरी फॅमिली की ज्यांची महिला कोणत्या तरी कामाने बाहेर जाते तर घरचा पुरुष किंवा घरची मंडळी ही नेहमी थोडं रिलॅक्स राहतील की नाही आता वुमेन सेफ्टीसाठी आपण काहीतरी करतो आहे. सोबतच वुमन एम्पॉवरमेंटच्या संदर्भात आपण पाहिलं तर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान आपण तयार केलं. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या हातून आपण त्याचं उद्घाटन केलं आणि आज जवळपास 2 कोटी महिलांपर्यंत आपला पोहोचण्याचा त्याचा मानस आहे. आणि त्यातून जर महिला सक्षम होणार असतील तर हा जो सक्षम होतानाचा जो पण निधी किंवा पैसा महिलांच्याकडे येणार आहे तो नक्कीच फॅमिलीच्यासाठी उपयोगात होणार आहे. कारण की नॉर्मली महिला स्वतःसाठी तर काही करत नाहीत, त्या फॅमिलीसाठीच करतात. आणि त्याच्यामुळे मला वाटतं महाराष्ट्राचं महिला धोरण हे केवळ महिला धोरण नसून महाराष्ट्र राज्याच्या फॅमिलीचं सशक्तीकरणाचं धोरण आहे असं मला सांगायला आवडेल. फारच मस्त. तुम्ही ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी सांगतात, खरं तर महिला आणि बाल विकास विभाग जो आहे तो खरं तर खूप मोठा आहे. आयुक्तालय हे खूप मोठं आहे, पण याच्यातले विभाग जे आहेत ते नक्की महिलांच्या कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी काम करतात किंवा हे विभाग जे आहे ते नक्की कसं काम करतात? बरोबर. आता डब्ल्यू सी डी डिपार्टमेंटबद्दल विचार करायचा झाला तर त्याचे 2 मेजर कंपोनंट्स आहेत, एक वुमेन आणि दुसरं चाईल्ड. आता वुमेनचा जो कंपोनंट आहे आपल्याकडे त्याच्यामध्ये वुमेन सेफ्टीपासून ते वुमेन एम्पॉवरमेंटपर्यंत मी आपल्याला सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी कवर होतात. मग डोमेस्टिक व्हायलन्स असेल, लहान मुलींच्या साठीचं पॉस्को असेल, चाईल्ड मॅरेज असेल, यासारखे सगळे इवन जे डाउरी डेथ्सशी संबंधित जे पण कायदे आहेत, आय पी सीशी संबंधित जेवढे पण महिलांना प्रताडित करणारे जे पण ॲक्ट्स आहेत जे त्याच्यामध्ये येतात, हे सर्व कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन पोलीस आणि ज्युडिशरीसोबत मिळून आम्हाला करावं लागतं. हा पहिला ॲस्पेक्ट. दुसरा ॲस्पेक्ट जो आहे तो आहे की वुमन एम्पॉवरमेंटचा. आमच्याकडे मावी म्हणून एक मोठं ऑर्गनायझेशन आहे, महिला आर्थिक विकास महामंडळ. त्याच्यामध्ये जवळपास 1.25 लाख महिला बचत गट आमच्याकडे आहेत. MSRLA महाराष्ट्र स्टेट रुरल लाईव्हलीहूड मिशन याच्यामध्ये जवळपास 1.5 लाख महिला बचत गट आहे. हे दोन्ही मिळून आपण विचार केला जवळपास 70-80 लाख महिला या आमच्या या दोन्ही गोष्टी 4 जण असतील तिथपर्यंत आम्ही तिथे पोहोचतो. वुमन एम्पॉवरमेंटच्या साठीचं आमचं तिथपर्यंतचं तो काम आहे. जर सेफ्टीच्या संदर्भात सांगितलं आणखीन तर वुमेन हेल्पलाईन हा एक आमचा कॉन्सेप्ट आहे की कोणत्याही महिलेला जर प्रॉब्लेम असेल तर वुमेन हेल्पलाईनवर ती महिला आपला कॉलवरती सांगू शकते. दुसरं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही 1-स्टॉप सेंटर काढलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणतीही महिला कोणत्याही वेळेस ती 24/7 ते सुरू आहे, प्रत्येक जिल्ह्यात असतं. आणि त्या जिल्ह्यामध्ये कोणतीही महिला जिल्हे कुठेही प्रॉब्लेम झाला, आता अनेक ठिकाणी असतं की इवन रात्री 12 वाजता घरी भांडण झालं आणखीन त्या महिलेला घराबाहेर काढून दिलं तर त्या महिलेला कुठे जायचं हे माहिती नसतं. आणि मग ती महिला 1-स्टॉप सेंटरला येऊ शकते अगदी रात्री 12 वाजता 1 वाजता. जर जेवली नसेल तर आम्ही तिथे जेवणाची व्यवस्था, मुलगं लहान असेल लहान मुलं त्यांच्यासोबत असेल तर त्यांच्या पाळणाघराची व्यवस्था आणि 5 दिवसपर्यंत त्यांची राहण्याची व्यवस्था करून, जर त्या महिलेला लीगल ओपिनियन पाहिजे असेल, कुठेतरी लीगल सपोर्ट पाहिजे असेल तिथे एक लॉयर असतो, सायकोलॉजिकल सपोर्ट पाहिजे असेल तर तिथे एक काउन्सिलर असतो, आणि सोबतच मेडिकल सपोर्ट पाहिजे असेल तर आम्ही मेडिकल जो हॉस्पिटल आहे
त्याच्या सोबत कोऑर्डिनेशन करून ही सगळी एंड टू एंड सुविधा ही त्याला पुरवत असतो. या वुमन हेल्पलाईनच्या संदर्भात किंवा महिलांच्या संदर्भात सांगत असताना मला एक म्हणजे माझ्याच सोबत घडलेली घटना मला आठवते, ते मी थोडं सांगतो आपल्याला. मी जिल्हाधिकारी होतो 2014 आताचं धाराशिव आणि त्यावेळेच्या उस्मानाबादमध्ये. आणखीन जवळपास 3 नंतर कलेक्टरला भेटायला विदाऊट अपॉइंटमेंट लोक येतात. आणखीन मी आणि आमच्या RDC बसलो होतो आणि तेव्हा अनेकदा विजिटर्स घेत असताना त्यामध्ये एक महिला आल्यात. आणखीन त्यांच्या हातात बाळ होतं, आणखीन लहान मुलगा सोबत होता. आणखीन त्या आल्यात, आणखीन त्या आम्हाला म्हणायला लागल्यात की मी त्यांना विचारलं काय प्रॉब्लेम, तर त्या म्हणाल्यात की माझ्या हजबंडने मला घराबाहेर काढलेलं आहे. आणखीन सकाळी माझं आणि माझ्या सासूचं काही भांडण झालं आणि आफ्टर दॅट फाईट माय हजबंड गॉट अँग्री, आणखीन त्यांनी मला घराबाहेर काढलं. तर मला काही कळलं नाही कुठे यावं. तर मग मी विचार केला की कलेक्टरकडे गेलं पाहिजे, काहीतरी करतील. तर माझे जे RDC तिथे बसले होते तर ते थोडे चकित झाले. ते म्हणाले सर आता काय, म्हणजे हेही आपण करायचं. तर आय टोल्ड देम दॅट या जिल्ह्याच्या आकाशाखाली जे जे काही आहे त्याचं ज्युरिडिक्शन आपलंच आहे. सो इफ एनीबडी इज इन पेन इट इज आवर जॉब टू सॉल्व्ह दॅट. मी इमिजिएटली तेव्हा खरे खरं तर ग्रामीण भागामध्ये अनेकदा लोकांना म्हणजे कळत आणि महिलांना माहितीचा अभाव असतो, माहितीचा अभाव. त्याच्यामुळे याच्यातले कोण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार, प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार हे माहिती नसतं. तर कलेक्टर एक असं इन्स्टिट्यूशन आहे ज्यांना कुठे नाही मिळालं कोणी तर कलेक्टरकडे जावं. तर मी पण असंच म्हणतो कुठे कोणाला नाही काही कळलं दे शुड गो टू कलेक्टर, दॅट इज वन इन्स्टिट्यूशन यु नो एव्हरीबडी नोज. अँड तर मग मी PI फोन केला तिथे पोलीस स्टेशनच्या अँड आय टोल्ड हिम दॅट दिस लेडी केम टू मी, आणखीन हे तुमच्याकडे येईल, आणखीन त्याच्या हजबंडला बोलवून घ्या, आणखीन त्यांना सांगा की कलेक्टरनी सांगितलं आहे की यांना लेडीजला तुम्ही घरी घ्या. तर द PI वॉज व्हेरी नाईस अँड ही सेड सर काही प्रॉब्लेम नाही मी करतो, आता पोलीस माझ्या पद्धतीने करतो. मग तो PI आय फील नंतर मला कळलं की तो PI त्यांच्या हजबंडला बोलवून घेतलं. त्यांचा हजबंड काही पेंटिंगचं काम करायचा म्हणजे घराची रंगरंगोटी करणारा असतो, तो काम करायचा. त्याच्या बोलून घेतलं, त्याला सांगितलं, कलेक्टरांचा फोन आला होता. आता कलेक्टरांनी सांगितलं एक तर तू इला तरी तुझ्या घरात घे, नाही तर तुला तरी मी इथे घेतो, का तुला काय हवं आहे तू सांग मला. तर ही सेट नाही मी घेऊन जातो. मग पुढच्या 4-5 परत ती महिला मला भेटायला आली, परत तसाच सीन मुलगा. तर आय आस्ट इमिडिएटली रिकॉग्नाइज आणि आस्ट सर आता परत काढलं तुला घरातून, तर ती म्हणते नाही आता परत नाही काढलं मला, मी फक्त सांगायला आले की आता माझा हजबंड काहीच मला बोलत नाही कारण की तो काही बोलायला लागतो. तर मी त्याला सांगितलं की आता माझी डायरेक्ट ओळख कलेक्टरसोबत आहे, जर तू काही केलं मला तर मी आता लगेच कलेक्टरला जाऊन भेटेन. तर यु नो आय एम रिअली हॅपी. या सो दॅट इज समथिंग विच यु नो फक्त ह्या लहान लहान गेस्चर्स जे सपोज अधिकाऱ्यांनी दाखवले तर फार काही चेंज होऊ शकतं. आणि म्हणून आमच्याकडे सुद्धा जेव्हा आम्ही वुमन हेल्पलाईन, चाइल्ड हेल्पलाईन या सगळ्या गोष्टींवर जेव्हा काम करत असतो तेव्हा आम्ही नक्कीच कलेक्टर ऑफिस, SP ऑफिस, CEO ऑफिस यांच्या सोबत समन्वय ठेवून आमच्या जिम्मेबांना, आमचे जे जिल्ह्याचे अधिकारी आहेत त्यांना आम्ही नेहमी सांगतो की तुमचे चेअरमॅन, कारण की या सगळ्या समितींचे चेअरमॅन कलेक्टर असतात, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कलेक्टरांच्या निदर्शनास आणून दिल्या पाहिजे, SP निदर्शनास आणून दिल्या पाहिजे, विशेष करून डोमेस्टिक व्हायलन्स. दुसरा ॲस्पेक्ट जो आहे तो आमचा चाइल्ड वेलफेअरचा आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडे 2 प्रकारच्या ॲस्पेक्ट्स असतात, एक तर चिल्ड्रन इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ आणि दुसरं CNCP, चिल्ड्रन इन नीड ऑफ केअर अँड प्रोटेक्शन. आता चिल्ड्रन इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉमध्ये असं आहे की जी मुलं 18 खाली आहेत आणि त्यांच्या हातून कोणत्या परिस्थितीनुसार जर गुन्हे घडत असतील तर आमच्याकडे जुव्हेनाईल जस्टिस बोर्ड्स हे असतात. जवळपास महाराष्ट्रामध्ये 36 जुव्हेनाईल जस्टिस बोर्ड आहे, त्याच्यामध्ये 3 मेंबर्स हे असतात. एक ज्युडिशरीमधून असतो, 2 मेंबर्स हे गव्हर्नमेंटद्वारे म्हणजे आमच्याद्वारे अपॉईंट केलेले जातात आणि मग यांना त्याच्या संदर्भात निर्णय घ्यावा लागतो. आणि जे बालगृह आहेत, ऑब्झर्वेशन होम्स आहेत, त्याच्यामध्ये आम्ही मग त्या या चिल्ड्रन इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ ज्यांच्या हातून गुन्हे घडतात त्यांना ठेवतो. रिहॅबिलिटेशन आणि हा सगळा ॲस्पेक्ट हा आमचा त्यांना पाहावा लागतो. याच्यामध्ये काही आम्हाला निदर्शनास आलं की कारण की बालकांना जुव्हेनाईल जस्टिस ॲक्टमध्ये शिक्षा नसते किंवा रिहॅबिलिटेशन असतो, तर अनेकदा काही लोक
म्हणजे जे अपप्रवृत्तीचे असतात ते बालकांचा वापर हा चुकीच्या पद्धतीने करण्याची शक्यता असतो. आणि म्हणून विशेष करून मुंबईमध्ये आम्हाला तसं आढळलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरताना की ड्रग पेडलिंगसाठी सुद्धा मुलांचा उपयोग होताना आणि त्याच्यामध्ये दे बिकम विक्टिम ऑफ द यु नो ड्रग अब्यूज देमसेल्फ्स. आणि जेव्हा आमच्या ते निदर्शनास आलं तेव्हा भारतातलं पहिलं ड्रग डीएडिक्शन सेंटर बालगृहाचं ऑब्झर्वेशन होमचं ते आपण महाराष्ट्रात डोंगरीमध्ये सुरू केलं मुंबईला, तर त्याचे आम्हाला फार चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतात बिकॉज ते देमसेल्फ्स वे आर विक्टिम. दुसरं ते अशा याच्यामध्ये असतात की जिथे त्यांच्यासाठी म्हणून बोलणारं कोणी नसतं. तो एक तुम्ही बालकांचा विषय काढला, खरं तर महिला आणि बाल विकास आयुक्तालय यांची मुळात बाउंड्री जी आहे ती महिला आणि बालकांपुरती सीमित आहे. पण आपण गेल्या काही दिवसांपासून बघतोय की ज्या पद्धतीनं मुलं लॉ असेल किंवा अगदी ट्रॅफिक लॉ असेल याला कुठेही न जुमानता ते फिरताना वावरताना दिसतात, एक प्रकारे कायद्याची भीती जी आहे तीच त्यांना जवळजवळ राहिली नाही, अशा पद्धतीची एक जनरेशन ग्रो होताना आपल्याला दिसते. पुण्यामध्येच अशा काही घटना ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. हे सगळं बालविकास किंवा महिला आणि बालविकास विभाग हाताळतं का? नक्कीच. आता आपण म्हटल्याप्रमाणे जेनझी मिलेनियल हा एक नवीन नवीन काहीतरी कॉन्सेप्ट आणि टर्मिनॉलॉजी जे आम्ही कधी ऐकले नव्हते वाढत असताना ते आता आपल्याला पाहताना दिसतात. आणि मग ते काहीतरी लोक आपण कॅरेक्टराईज करतात की जेनझी असे आहेत किंवा मिलेनियल्सचा हा कॅरेक्टरिस्टिक आहे. पण एकूणच आपण पाहिलं तर ही जी नवीन मुलं आहेत समटाईम्स वी सी दे आर ऑल्सो द विक्टिम ऑफ फॉल्स पॅरेंटिंग, म्हणजे फॉल्टी पॅरेंटिंग आपण म्हणूयात. फॉल्टी पॅरेंटिंग जे ते विक्टिम आपल्याला होताना दिसतात म्हणजे अनेक आई वडिलांना वाटतं की आम्हाला जे मिळालं नाही ते आम्ही आपल्या मुलांना द्यायचं, हे प्रत्येक पालकांमध्ये खरं तर दिसून येतं. आणि नाही म्हणण्याची किंवा नाही ऐकून घेण्याची जी टेंडन्सी आहे किंवा फेल आम्ही झालो तर काय, तर खूप सायकोलॉजिकल स्ट्रेस येतो, स्ट्रेन येतो आणि त्याच्यामधनं मग अनेक ठिकाणी आपल्याला मुलं स्वतःसाठी स्वतःलाच काहीतरी परीक्षेमध्ये पास झालं नाही तर स्वतःला काहीतरी करून घेणार. परत ड्रग्सचं ॲडिक्शन आपल्याला मोठ्या प्रमाणावर दिसतं आहे विशेष करून सिटीजमध्ये. आणखीन अब्यूज ऑनलाईन अब्यूजचा जो प्रकार आहे म्हणजे ऑनलाईन स्टॉकिंग असेल, ऑनलाईन वेगवेगळे प्रकारचे क्राईम्स असतील, इवन मुलांना ते माहिती नाही की हे क्राईमच्या संगत मोडतात परंतु त्यांच्या हातून घडताना दिसतात किंवा मग दे बिकम विक्टिम ऑफ इट. तर या सगळ्यांचं अवेअरनेस जनरेट करणं आणि पालकांना शाळांना मुलांना कन्वे करणं की लॉ एक्झिस्ट अँड लॉ एक्झिस्ट फॉर एव्हरीबडी, तर याच्यासाठी आपण सक्षम बालक अभियान हे महाराष्ट्र शासनाचं आता सुरू करतोय. त्याचं पहिली मीटिंग आमची ठाण्यामध्ये झालेली आहे आणि त्याचा मूळ उद्देश हा आहे की प्रत्येक बालकाला सक्षम करणे. आणि सक्षम करत असताना दोन गोष्टी प्रत्येक बालकांच्या मनात उतरवणे, एक माय राईट्स, दुसरं माय ड्युटीज. प्रत्येक बालकाला माहिती पाहिजे की कायद्याने त्यांना म्हणजे राईट्स बद्दल तर बऱ्याचदा बोलतात, ड्युटीज बद्दल बोलणं तितकंच महत्वाचं हेही सांगायला हवं. अगदी. तर त्याच्यामुळे काय काय आहे याच्यामध्ये आम्ही एक मॅन्युअल तयार केलेला आहे की त्याच्यामध्ये प्रत्येक आपल्याला विविध कायद्यांमुळे मुलांना काय काय अधिकार दिलेले आहे, राईट फ्रॉम राईट टू एज्युकेशन टू राईट अगेन्स्ट नॉन एक्सप्लॉयटेशन टू एव्हरीथिंग. तर हे मुलांचे अधिकार आपण मुलांना सांगणार, मुलांना हेही सांगणार की या अधिकारांचं इम्प्लिमेंटेशन ते कसं करू शकणार, म्हणजे जर त्यांच्यासोबत कुठेही काही चुकीचं झालं, कुठे अब्यूज झाला तर ते कुठे बोलू शकतील. फॉर एक्झाम्पल लाईक चाईल्ड हेल्पलाईन, जसं वुमन हेल्पलाईन आहे त्याचप्रकारे आपल्याकडे चाईल्ड हेल्पलाईन आहे. एनी चाईल्ड त्याला कोणीही अब्यूज केलं, कुठेही काही प्रॉब्लेम झाला तर चाईल्ड हेल्पलाईनवर चाईल्ड आपल्याला कन्वे कॉन्टॅक्ट करू शकतो आणि आपण त्या चाईल्डला मदत करू शकतो. हा एक पहिला मुद्दा त्याच्यामधला की त्यांना राईट्स कन्वे करणं. दुसरं त्यांच्या ड्युटीज, व्हॉट आर देअर ड्युटीज टुवर्ड्स देमसेल्फ्स, त्यांच्या स्वतःप्रती पण काहीतरी स्वतःच्या जबाबदाऱ्या आहेत की मी चांगला अभ्यास केला पाहिजे, मला जर अपॉर्च्युनिटी मिळाली आहे चांगलं काही करण्याची तर उद्या मला चांगलं नागरिक घड म्हणून स्वतःला घडवता आलं पाहिजे. तर हे दॅट इज अ यु नो स्वतःप्रती, शाळेप्रती काय त्यांची जबाबदारी आहे, पालकांच्या प्रती काय जबाबदारी आहे, समाजाप्रती देशाप्रती काय त्यांची जबाबदारी आहे. कारण की उद्या हीच मुलं जी 18 वर्षाच्या वर आज आहेत ती 18 वर्षानंतर देशाची नागरिक होऊन
वोट देतील, सरकार बनवतील आणि होऊ शकतात ते सरकारमध्ये सामील होऊन उद्या देशाचे भविष्य आणि नेतृत्व सुद्धा होतील. त्यांना स्वतः देश चालवायचा आहे उद्या. आणि मग ही पुढची पिढी जी पुढच्या देश चालवणारी आहे, जर याला याचे अधिकार आणि कर्तव्य दोन्ही जर समजले नाहीत, त्याच्यामध्ये समतोल जर साधता आला नाही, तर मग बहुधा जो आपला देश विच इज द म्हणजे लार्जेस्ट नेशन पॉप्युलेशन वाईज जो आहे, मग त्याचं भविष्य कुठेतरी बिझनेस म्हणून बघतो होय, तर ते कुठेतरी आपल्याला त्यातून एक चांगली पिढी घडेल असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून हा विभाग आम्हाला देश घडवणारा विभाग म्हणजे वुमन अँड चाईल्ड डिपार्टमेंट हा देश घडवणारा विभाग आहे असं म्हणून आम्ही या विभागाकडे बघत असतो. खरं आहे सर, मला असं वाटतं की खूप महत्त्वाचा असा हा खरं तर विभाग आहे, पण बऱ्याचदा महिला आणि बालविकास विभाग पूर्ण जो आहे तो दुर्लक्षित राहतो, अगदी खास करून शासकीय लेवलवर. आणि इतर विभागांनी फार फार तर तुम्ही महिलांच्या सुरक्षेपर्यंत बोला, फार पुढे काही बोलू नका असं एकंदरीतच अप्रोच दिसतो. तर हा हे आमचं रीडिंग आहे. खरंच तसं आहे का की याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही गोष्टी जाणवतात त्याच्यामध्ये विभागामध्ये खास करून? नाही, विभागामध्ये पोटेन्शियल जसं आपण म्हणालं तसं तर भरपूर आहे. शेवटी गव्हर्नमेंटच्या फंड अलोकेशनच्या स्वतःच्या प्रायोरिटीज असतात आणि त्या प्रायोरिटीजमध्ये मग आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सला तसे फंड अलोकेट करतो. आता आमच्या विभागाचं पण जे बजेट आहे या सरकारने बऱ्यापैकी वाढवलेलं आहे, विशेष करून केंद्र शासनाने वुमन एम्पॉवरमेंट हब मिशन शक्ती अंतर्गत एक फार चांगली स्कीम काढलेली आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये वुमन एम्पॉवरमेंट हब आता तयार करण्याचे केंद्र शासनाचे निर्देश आहे आणि त्याच्यासाठी सगळा तो केंद्र शासनाचा फंड आपल्याला येणार आहे. राज्य शासन यांनी बालसंगोपन योजना एक नवीन योजना आपल्याकडे काढलेली आहे, ज्याच्यामध्ये जेवढे पण जे चिल्ड्रन इन नीड ऑफ केअर अँड प्रोटेक्शन आहेत, म्हणजे ज्या पण बालकांना आईवडिलांचं तेवढं प्रेम मिळत नाही किंवा अनाथ बालकं आहेत, अशा सर्व बालकांना आमच्या CWC कडे नेऊन त्यांना CWCNCP जर घोषित झाले तर दर महिन्याला जवळपास 2100 रुपये आपण त्यांना देतो. त्या मुलांना त्यांचं एज्युकेशन आणि बाकी गोष्टी करण्यासाठी जवळपास 1,25,000 मुलं आत्ता आपण मागच्या 6 महिन्यात, म्हणजे त्याच्यापूर्वी जवळपास 32,000 मुलं होते, मागच्या 6 महिन्यात आपण वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्पेन घेतली, लोकांपर्यंत गेलो आणि अनेक लोकप्रतिनिधींनी पण आम्हाला त्यासाठी मदत केली, शासनाने आपल्याला मदत केली, या पूर्ण कॅम्पेन मीडियाने आम्हाला मदत केली आणि जवळपास आता 1,25,000 मुलं याचे लाभार्थी आपल्याला आहेत. तर मला वाटतं हळूहळू बजेटरी प्रोव्हिजन्स अजून रिलॅक्स होतात आहे आणि महिलांच्यासाठीचं धोरण हे एकूणच महाराष्ट्र राज्याचं पुरोगामी राहिलंच आहे, परंतु याच्यानंतर मला ज्या पद्धतीचे बजेटरी प्रोव्हिजन्स शासनाचे दिसतात की आपल्यासाठी ते एक्सेप्ट करत आहेत, परत आम्ही पिंक रिक्षाचं एक आमचं चांगलं प्रपोजल आहे, तर महिलांना सुरक्षितता वाटावी आणि महिलाच उद्योजिका स्वतःच्या व्हाव्या म्हणून आम्ही पिंक रिक्षाचं एक नवीन प्रयोजन आणलेलं आहे, तर ते आहे. सेफ्टीसाठी आम्ही सगळ्या SPs आणि सगळ्या CPsला पण लिहिलेलं आहे की जवळपास मी आपल्याला सांगितलं 144 आमच्याकडे काउन्सिलिंग सेंटर्स आहेत, तर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जर काउन्सिलिंग सेंटर्स काढायचं असेल तर आम्ही सर्व SPsला पण कळवलेलं आहे, CPsला कळवलेलं आहे की आपण आमच्याकडे अर्ज सादर करा, जेणेकरून आणि आपण जर जागा दिली तर त्या काउन्सिलिंग सेंटरचा सगळा इन्फ्रास्ट्रक्चर आणि मॅनपॉवर हे महिला व बालकल्याण विभाग आपल्याला प्रोव्हाइड करेल. तर अशा प्रकारे आता मागच्या 3-4 वर्षामध्ये एक मोठ्या प्रमाणात बदल घडताना आपल्याला दिसतोय आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये महिला व बालविकास विभाग हा एक अग्रगण्य विभाग म्हणून आपल्याला शासनाचा दिसेल अशी आपण खरं तर आशा व्यक्त करूया, कारण देशाचं भविष्य घडवणारं खरं तर हा विभाग आहे. बरोबर, असं म्हटलं जातं की एखाद्या समाजाची स्थिती जी आहे ती ओळखायची असेल तर त्या समाजात असणाऱ्या स्त्रियांची स्थिती कशी आहे हे बघितलं पाहिजे आणि मग त्याच्या याच्यावर विचार केला पाहिजे. मला असं वाटतं त्यामुळे महिला आणि बालविकास विभाग जो आहे तो अतिशय महत्त्वाच्या विषयांवर काम करतो, भलेही नजरअंदाज बाकीच्यांच्या दृष्टीनं असेल कदाचित, पण तुमचा विभाग जो आहे तो हा सेन्सिटिव्हही बघितला जातो. म्हणजे सरकार हलवायची असेल तर या विभागातले प्रश्न जे आहेत ते पटकन उचलले जातात. तर इथे काम करताना मग तुम्हाला भीती वगैरे वाटते का अशी? नाही, कारण की जरी चॅलेंजेस इथे असले तरीसुद्धा काम करताना जो वर्क सॅटिस्फॅक्शन आपल्याला प्राप्त होतं या विभागामध्ये, तो वर्क सॅटिस्फॅक्शन बहुधा अन्य विभागात, मी अन्य विभागात पण काम केलं आहे, तिथे पण वर्क सॅटिस्फॅक्शन आहे, परंतु या विभागामध्ये काम करत असताना आपल्याला एक
वेगळ्या प्रकारचं सॅटिस्फॅक्शन आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे मिळतं आपल्याला वेगळ्या प्रकारचं, विशेष करून CNCP मुलं असतील, आता चिल्ड्रन इन स्ट्रीट सिच्युएशन्स आहेत, जे रस्त्यावर असणारी मुलं आहेत, तर जेव्हा आम्ही त्यांना पाहिलं तेव्हा मला एक आठवतं, मी मागच्या इंडिपेंडन्स डेच्या वेळेस मुंबईला गेलो आणि इंडिपेंडन्स डेच्या 2-3 दिवस तिथे आधी गेलो आणि देन वी थॉट, तिथे मी काही मुलांना पाहिलं आणि आय थॉट सडनली की तुम्ही लोक असं काहीतरी बोलू शकाल असं आम्ही असं चर्चेमध्ये होतो आणि कधी कधी आम्ही पण जोक करतो की आता पत्रकार काय लिहितील, तर ते म्हणालेत की नाही आता पत्रकार असं म्हणतील की बघा आपण आता इंडिपेंडन्स डे साजरा करतोय पण ही मुलं असं रस्त्यावर आहेत. तर असं आम्ही बोलत असतानाच आय थॉट की वाय शुड वी इमिजिएटली डू समथिंग अबाउट इट. आणि आम्ही तेव्हा फिरते पथक ही एक योजना पायलट म्हणून इमिजिएटली काढली आणि आम्ही पहिला प्रयोग मुंबईला केला की मुंबईची साऊथ मुंबईची जेवढी मुलं तुम्हाला फिरताना दिसतात त्या मुलांना आपण एक लगेच आम्ही आमच्या बालगृहातनं लोकं आणलीत आणि एक व्हॅन त्यांना दिली की फिरणारी मुलं आहे ही सगळी सिस्टीममध्ये आणा, ही भीक मागताना फिरताना दिसायला कामा नये, मग ती महानगरपालिकेच्या शाळेत आपण टाकूयात, त्यांना काय जे जेवायचं प्रॉब्लेम असेल तो आपण सॉल्व्ह करूयात. आणि अशा प्रकारे फिरते पथकाची आमची पहिली स्कीम आम्ही पायलट सुरू केला आणि त्याच्यानंतर मग पुढच्या 5 महिन्यामध्ये आम्ही सगळ्या डिव्हिजन प्लेसेसमध्ये ही फिरते पथकाची पायलट प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केला. आणि आज आम्ही आता परत यावेळेसच्या बजेटमध्ये आम्ही रिक्वेस्ट केली आहे की ही एक रेग्युलर स्कीम, जरी पायलट स्कीम आम्ही ट्राय केली तरी ही रेग्युलर स्कीम म्हणून आम्हाला त्यांना करून द्यायला आवडेल. तर अशा प्रकारचं इवन आमचे सगळ्यात मोठे पार्टनर्स जिल्ह्यामध्ये काम करणारे जिल्हाधिकारी आणखीन SPs आहेत. अनेक जिल्हाधिकाऱ्यांनी ट्रॅक द गर्ल चाइल्ड म्हणून परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात फार चांगलं काम तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावेळेस केलं. बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी वुमेन ह्याच्या चाइल्ड मॅरेजेसच्या संदर्भामध्ये मोठं काम केलं आणि चाइल्ड मॅरेजमधून रेस्क्यू झालेल्या ज्या मुली आहेत त्या मुलींना त्यांनी शिक्षणामध्ये घातलं आणि आत्ता जेव्हा 12वीची परीक्षा झाली तेव्हा त्या मुली अगदी 85%च्या वर घेऊन पास झाल्यात आणि आता त्या चांगल्या ठिकाणी आता म्हणजे एक कॉलेज आणि ह्याच्या पुढे ते शिक्षण घेणार. एकूणच हा विभागामध्ये काम करत असताना जेव्हा तुम्ही मुलांचे लाईफ बदलताना बघता, मुलींचे लाईफ आणि महिलांचे लाईफ बदलताना दिसतं आणि आपल्या इंटरव्हेन्शननी हे सगळं आयुष्य बदलते आहे असं जेव्हा तुम्ही बघता तेव्हा वी गेट लॉट ऑफ सॅटिस्फॅक्शन. आणि त्याच्यामुळे मग आम्हाला चॅलेंजेस येणारे काही तेवढे वाटत नाहीत, बिकॉज सॅटिस्फॅक्शन इज मच मोर दॅन द चॅलेंजेस. वा, मला असं वाटतं की एखादा प्रश्न घेऊन बसण्यापेक्षा तो सोडवता कसा येऊ शकेल यावर भर देणारे प्रशांत सर तुमच्यासारखे अधिकारी असतील तर अनेक विभागातले प्रश्न जे ते खरं तर सोप्या पद्धतीनं सोडवले जाऊ शकतात त्याचं उदाहरण सर तुम्ही सेट केलेलं आहे. थँक्यू सो मच तुम्ही इथे आलात आणि इतक्या छोट्या छोट्या वाटणाऱ्या पण अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आमच्याबरोबर शेअर केल्या. थँक्यू. थँक्यू.